ये उठना साग यादा चल घे आता काय उलट फिरा पागला गाडी शिकू व्यवस्थित वाटत $60 होते काय माहिती काय होतं ते भाव होतं रे
बघा तो असा मास जर आपण असा काय ती घे पाक थोडी जरा पाठी घे नाली का नवा दाखवते जाली के मास्कर पण गावलाय आता मस्त मजा ये पांड्या ये मास काय बॉक्स झाला पाहिजे तर त्या बाजूर तो घेतलोस या बाजूर चल ठेव चल पागणं नाही घरात शांडार तिकडे मानित नाही हा नाही ती नाटकात कट मारून कसला थोडा घेतलेला होता
एक बघितलेली नाही कशी आजकाल केवढला जातात परत तुझ्या हातात घे ना तर उठव का पहिले पण पाठी नाही तरी झाली भरली असते असते कवडी तू घे पाक खालचा सोड हे दोन्ही एकदा मार्केट हे उतरव सगळे भांडू जास्त वाटत जास्त वाटते पाणी पण टाईट लागतंय का वर मांडायचंय काढून पण सारखं आहे का मस्त आत्ता खावायला हो जरा इथे हा बघा कुत्ते वर तिकडे आत वर पांड्या लाईटी पेटा ठीक आहे मग शेग उठायचा घे मी पोरा माकूल पुस्तक करेल ना चल उठव चल उठव बस भुलिया टाकशी ये लाईट पेटाव ही पण लाईट पेटाव पेटू म्हणजे माझं टाईम तयारी जोर होतं
27 तारीख ना बरडा 2 नग एक वाटते हे 15 टप लागलं नको ना निघू दान दिवस गेला बारिश एक उभं करून जाते